पुणे जिल्हा परिषद पुणे ऑनलाईन शिक्षण वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. मुलांनो, आज आपण इयत्ता 4थी मधील परिसर अभ्यास भाग 1 या विषयातील पिण्याचे पाणी या घटकातील विरघळणे या उपघटकाचा अभ्यास करणार आहोत. या घटकाची अध्ययन निष्पत्ती याप्रमाणे आहे. चला तर मग करूयात प्रयोग विरघळणे. काही साहित्य दिसत आहे. या साहित्याच्या आधारे आज आपण एक प्रयोग करणार आहोत. या सगळ्या वस्तू आपल्या घरात असतात. घरातील हे साहित्य घ्यायचं आणि घरी हा प्रयोग करून बघायचा. हे आहे मीठ. मी थोडंसं चमच्यात मीठ घेतलं आणि ह्या पाण्यामध्ये टाकलं. हे जर तुम्ही थोडा वेळ हलवलं तर थोड्या वेळानं हे मीठ नाहीसं झालेलं दिसतं. याचा अर्थ हे मीठ या पाण्यामध्ये विरघळलेलं आहे. म्हणजे मीठ हा पाण्यात विरघळणारा पदार्थ आहे. ही आहे तुरटी. या तुरटीची जर पूड आपण पाण्यामध्ये टाकली आणि ती जर थोडा वेळ हलवली तर थोड्या वेळानं ही तुरटी सुद्धा दिसेनाशी होईल. म्हणजे ही तुरटी या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. हा तिसरा पदार्थ आहे साखर. साखर ही गोड असते. तुम्हा सगळ्यांना साखर तर खूप आवडते. या साखरेचे थोडेसे कण मी या पाण्यात टाकले आणि हे थोडा वेळ असं हलवलं तर थोड्या वेळानं हे साखरेचे कण दिसेनासे होतात आणि म्हणजे ही साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळली जाते. म्हणजे साखर हा सुद्धा पाण्यात विरघळणारा पदार्थ आहे. हा आहे धुण्याचा सोडा. तुमची आई रोज कपडे धुताना या धुण्याच्या सोड्याचा उपयोग करते. थोडासा सोडा मी या पाण्यात टाकला आणि थोडा वेळ असं हलवलं तर थोड्या वेळानं धुण्याच्या सोड्याचे कोणतेच कण तुम्हाला पाण्यात दिसणार नाही. पाणी आणि धुण्याचा सोडा एकजीव झालेला दिसतो. म्हणजे हा सोडा या पाण्यामध्ये विरघळला. ही आहे हळद. ही तुमच्या घरामध्ये मसाल्याच्या डब्यात दिसून येते. ही हळद मी ह्या पाण्यात टाकली आणि हे थोडा वेळ असं हलवलं. असं तुम्ही कितीही वेळ हलवलं तरी ही हळद या पाण्यामध्ये विरघळणार नाही. हिचे कण असेच दिसणार आणि पाण्याचा रंग बघा कसा पिवळा झाला. म्हणजे ही हळद पाण्यात विरघळत नाही. ही आहे वाळू. ही तर तुमच्या अंगणात तुम्हाला मिळेल. या वाळूचे कण मी या पाण्यात टाकले. हे थोडा वेळ असं हलवलं. जास्त वेळ हलवलं तरी हे वाळूचे कण काही पाण्यामध्ये विरघळत नाहीत. हे असेच पाण्यामध्ये राहतात. हे आहे पीठ. तुमची आई भाकरी करायला, चपाती करायला हे पीठ वापरते. यातलं थोडंसं पीठ मी घेतलं आणि या पाण्यात टाकलं. हे थोडा वेळ असं हलवलं. तुम्ही असं कितीही वेळ हलवलं तर हे पीठ विरघळताना दिसत नाही. म्हणजे पीठ पाण्यात विरघळत नाही. हे आहे तेल. तेल तर सर्वांच्या घरी असतं. आपण स्वयंपाक करताना या तेलाचा उपयोग करतो. हे तेल या पाण्यामध्ये टाकलं. बघा हे कसं वर तरंगतंय पण हे पाण्यात विरघळत नाही. म्हणजे हे तेलही पाण्यात विरघळत नाही. आता मुलांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की काही पदार्थ पाण्यामध्ये विरघळतात तर काही पदार्थ पाण्यात विरघळत नाहीत. म्हणजे पदार्थांचे 2 गट पडले. एक विरघळणारे पदार्थ आणि 2 न विरघळणारे पदार्थ. तुमच्या लक्षात येईल मीठ, तुरटी, साखर आणि सोडा हे पाण्यात विरघळले. हे जे विरघळून तयार झालेलं पाणी आहे याला द्रावण म्हणतात. हळद, वाळू, पीठ आणि तेल हे पाण्यात विरघळलं नाही. म्हणून यांना न विरघळणारे पदार्थ म्हणजे अविद्राव्य पदार्थ असे म्हणतात. मुलांनो, हा प्रयोग तुम्ही तुमच्या घरी नक्की करून पहा. नवा शब्द शिका. द्रावण. पाण्यात एखादा पदार्थ विरघळला की पाणी व त्या पदार्थाचे मिश्रण तयार होते. या मिश्रणाला पदार्थाचे द्रावण म्हणतात. आता स्वाध्याय. विरघळणारे आणि न विरघळणारे पदार्थ घेऊन प्रयोग करा. या पदार्थांची सेपरेट यादी तयार करा आणि हो, ही यादी तुमच्या आईबाबांना दाखवा आणि तीच यादी तुमच्या वर्ग शिक्षकांना अवश्य पाठवा. धन्यवाद.